फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत हाय प्रोटीन रिच असं हेल्दी स्प्राउट्सचं सॅलेड। खूप हेल्दी आहे। चला तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया। तर यासाठी आपण छान असा पॅन तापून घेतले आहे। त्यामध्ये आपण सिंपल 1 चमचा तेल टाकून घेणार आहोत। तर त्यामध्ये आपण टाकणार आहोत भिजवलेले वाटाणे, भिजवलेले शेंगदाणे आणि भिजवलेले छोले। तर हे सर्व प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। तर हे आपल्याला तेलामध्ये छान 1-2 मिनिटं परतून घ्यायचे। तर त्यामध्ये एक चटपटीत असा फ्लेवर येण्यासाठी किंचित असं लाल तिखट टाकणार आहोत, चवीनुसार मीठ आणि याला छान असं 2 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचे। तर हे सॅलडमध्ये टाकल्यामुळे सॅलडला एक छान असा चटपटीत फ्लेवर येतो। तर हे काढून घ्यायचे आपल्याला। तर आता आपण बनवणार आहोत फायनली सॅलड। तर सॅलड बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता भरपूर असे मोड आलेले मूग, त्यानंतर मोड आलेली मटकी घ्यायची आहे आणि परतून घेतलेले छोले, वाटाणे आणि भिजवलेले शेंगदाणे जे आपण चटपटीत असं बनवलं होतं पॅनवरती ते टाकून घ्यायचे। त्यानंतर बीट खिसून घालायचे, त्यानंतर घालायचे बारीक खिसलेला गाजर आणि बारीक चिरलेली काकडी। त्यानंतर आपण टाकणार आहोत हिरवे वाटाणे। तसे आपण वाटाणे घातलेलेच आहेत, पण हे आहेत फ्रेश असे हिरवे वाटाणे। त्यानंतर घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि भरपूर सारी आपल्याला घालायची आहे कोथिंबीर। तर ह्या सगळ्या भाज्या आपण ज्या यूज केलेल्या आहेत त्या आपण सॅलडमध्ये मोस्टली यूज करतो त्या आहेत। त्यानंतर आपण टाकणार आहोत जिरा पावडर, जी भाजून घेतलेल्या जिऱ्याची बनवलेली आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अगदी चटपटीत बनवण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत लाल तिखट आणि वाटल्यास तर तुम्ही यामध्ये चाट मसाला पण टाकू शकता। त्यामुळे सध्या सॅलडला मस्त अशी टेस्ट येते। आणि यामध्ये आपण पिळणार आहोत एक अर्धा लिंबाचा रस। यामुळे सध्या लिंबाला छान असा आंबटसर असा मस्त असा फ्लेवर येतो। आणि हे सर्व जिन्नस जे आहेत आपल्याला छान असे एकत्र करून घ्यायचे। तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं असेल तर हे किती हाय प्रोटीन रिच आहे। तर यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि खूप सारे स्प्राउट्स पण घातलेले आहेत। तर भाज्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता। तर हे सॅलड तुम्ही असं सध्या खाऊ शकता, जेवणाला तोंडी लावण्यासाठी सध्या खाऊ शकता आणि डाएटसाठी मस्त आणि उत्तम पर्याय आहे। तर हे असं हेल्दी सॅलड वेट लॉससाठी सध्या मस्त हेल्पफुल ठरतं। तर फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, आजची मस्त अशी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू फॉर वॉचिंग।